महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मसाला एग फ्राय बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे 4 अंडी आहेत बघा। मी टोपामध्ये पाणी टाकले अंडी शिजवण्यासाठी। त्याच्यामध्ये बघा थोडंसं मीठ टाकायचं आणि अंडी चांगली शिजवून घ्यायची। हे बघा आता अंडी ही चांगली शिजलेली आहेत। आता हे मी सोलून घेते एवढी। हे बघा अंडी आता शिजवून घेतलेली आहेत, सोलून पण घेतलेली आहे ती। तर थोडंसं तेल, लाल मिरची पावडर, मीठ, मिरी पावडर आणि थोडीशी कोथिंबीर। तर आता हे मी अंडी चिरून घेते। अशी मध्यभागी अशी उभी कापून घ्यायची। हे बघा अशा टाईपमध्ये। तवा बघा गरम करत ठेवलेला आहे। तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं। सगळीकडून असं हलवून घ्यायचं आणि बारीक गॅस करून एक अंडा असं पलटी करून टाकायचं। हे बघा आता हे प्रत्येक अंड्यामध्ये 2-2 डिले आहेत। मी काल पण एक पोळी दाखवली होती, त्याच्यामध्ये पण 2 डिले होती। आता एक साईडने असं चांगलं भाजून घ्यायचं आणि मग पलटी करायचं। हे बघा आता एक साईडून असं चांगले भाजून घ्यायचं। एकदम बारीक गॅस करून भाजून घ्यायचं। असंच भाजायचं। ह्याच्यावर पहिली थोडीशी मिरीपूड टाकायची। मिरीपूड टाकली की चवीला छान लागतं। ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, मिरची पावडर टाकायची। आता हे जे आपण मिरची पावडर मीठ वगैरे जे टाकलेलं आहे ना, ते खाली थोडं सांडतं ना, तर खालच्या साईडनं पण चांगलं लागतं। थोडं हलवून भाजून घ्यायचं। हे बघा ते खालच्या साईडनं पण चांगले भाजलेले आहेत। आता ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकते। हे बघा आता रेसिपी झालेली आहे। पाठीमागच्या साईडनं पण दाखवते तुम्हाला। अंडं चांगलं भाजलेलं आहे हे बघा। आणि मसाला जो आपण टाकला होता तो थोडा खाली पडलेला होता ना, त्यामुळे तो सगळीकडून लागलेला आहे चांगला। तर जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।